अनंत टी रिफ्रेश हमी। सावंतवाडी रोटरी क्लब संचलित रोटरी ट्रस्ट तर्फे सावंतवाडी शहरात माफक दरात फिजिओथेरपी सुविधा मंगळवारपासून सायंकाळी 4 ते 8 या कालावधीत सुरू होते। या फिजिओथेरपी सेंटरमध्ये एंजेला रॉड्रिग्स या अनुभवी फिजिओथेरपिस्ट सावंतवाडी शहरात सेवा देणार आहेत, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचे प्रेसिडेंट सुहास सातोस्कर यांनी दिली। आपल्या रोटरी क्लब संचलित रोटरी ट्रस्ट तर्फे फिजिओथेरपी सेंटर पूर्वी चालवत होतो आम्ही। गेली बरेच वर्ष चालवत होतो, पण मध्यंतरी कोरोनाच्या काळात फिजिओथेरपिस्ट उपलब्ध न झाल्यामुळं काही काळ हे सेंटर जरा बंद होतं। पण आता आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की एंजेला रॉड्रिग्स या बॅचलर ऑफ फिजिओथेरपी झालेल्या आणि त्यांना 2 वर्षाचा चांगला अनुभव असलेले फिजिओथेरपिस्ट आम्हाला आता उपलब्ध झालेले आहेत। आणि उद्या दिनांक 12 सप्टेंबरपासून दुपारी 4 ते संध्याकाळी 8 या वेळेमध्ये आमच्या ट्रस्टच्या फिजिओथेरपी सेंटरमध्ये फिजिओथेरपीची सेवा आम्ही आता उपलब्ध करून देणार आहोत। आणि ही सेवा उपलब्ध करून देत असताना बाजारभावापेक्षा कमीत कमी 25% सवलतीच्या दरामध्ये आम्ही ही सवलत देणार आहोत। तेव्हा ही बातमी आपल्या जिल्ह्यातल्या, पूर्वी आमची ज्यावेळेला सेंटर चालू होते त्यावेळेला देवगडपासून सुद्धा फिजिओथेरपी घेण्यासाठी लोक येत होती। तर ही माहिती खेडोपाड्यातल्या ग्रामीण भागातल्या गरीब आणि गरजू लोकांना माहिती मिळावी म्हणून ह्याला प्रसिद्धी मास लेवलला मोठ्या प्रमाणात मिळावं अशी अपेक्षा आहे। आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही बातमी आपल्या पत्रकाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवावी की जेणेकरून आपल्या जिल्ह्यातल्या गरीब गरजू लोकांना या फिजिओथेरपी सेंटरचा लाभ घेता येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।